एकदम रिलॅक्स ठेवा. इथं थोडस ट्रेल झालेलं आहे सर स्पाइन तुमचं. एकदा अजून. श्वास घ्या सर एक मोठा. सोडा. श्वास घ्या सर एक. सोडा. रिलॅक्स. रिलॅक्स. एक अंगावर झोप पडतो. खाली झोप पडतो. एकदम रिलॅक्स. एक मोठा श्वास घ्या सर. सोडा. घ्या बरं एक श्वास. सोडा. एकदम रिलॅक्स. बस. सेम तिकडे. एवढा स्टिफनेस नाही बरं का सर. म्हणजे जसं लंबार मध्ये पाहिजे ना पेन साठी एवढं नाही. पण ते जेवढं असेल ते रिलीज करू आपण. एक श्वास घ्या सर. सोडा. परत एकदा. सोडा. रिलॅक्स. सरळ झोपा. रिलॅक्स रिलॅक्स. कम्प्लिटली रिलॅक्स. नो मुवमेंट. परत एकदा. एकदम रिलॅक्स. एकदम रिलॅक्स. एकदा